आयकॉनिक रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज बनवणार आहे मी तुमच्यासाठी कुरकुरीत चकली। ही रेसिपी बनवण्यासाठी लागणारे साहित्य प्रमाण मोजण्यासाठी मी हा 1 किलोचा डबा घेतला आहे। 1 किलो उडदाची डाळ, 1 किलो चना डाळ आणि 2 किलो भाकरीचे तांदूळ। सुरुवातीला कढईमध्ये तांदूळ लालसर होईपर्यंत भाजून घेतले। नंतर उडदाची डाळ आणि मग चण्याची डाळ त्याच प्रकारे भाजून घेतली आहे। डाळी आणि तांदूळ मी गिरणीमध्ये दळून आणले आहेत। चकलीसाठी चवीनुसार मीठ, मिरची पावडर, तीळ आणि 1 चमचा तेल। एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे। पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तीळ, मिरची पावडर, 1 चमचा तेल आणि चवीपुरते मीठ टाकून गॅस बंद करावे। नंतर त्यात पीठ टाकून चांगला मिक्स करून घ्यावे। नंतर एका ताटामध्ये काढून थोडे थोडे पाणी घालून पीठ चांगले मळून घ्यावे। जॉईंट फॅमिली असल्यामुळे आम्ही सगळे सण आणि पदार्थ मिळून मिसळून करतो। ही रेसिपी मी माझ्या सासूबाईंकडून शिकली आहे।
त्यांच्या हातच्या चकल्या, करंजा, पुरणपोळ्या खूप छान होतात. तुम्ही बघू शकता आईंनी चकलीच्या भांड्यात मळलेले पीठ भरून दिले. आता मी चकली बनवायला सुरुवात करते. तुम्ही पाहू शकता का एकही चकली न तुटता किती छान प्रकारे झाल्या आहेत. एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवले होते. आता बनवलेल्या चकल्या मी तळून घेणार आहे. या चकल्या मी दोन्ही बाजूने खरपूस तळून घेतल्या आहेत. बघू शकता चकल्या किती कुरकुरीत झाल्या आहेत. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. थँक्यू फॉर वॉचिंग.